माहिती का, विजय झाला तर हुरळून जायचं नसतं आणि पराभव झाला तर. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अलंकार जाधव. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत तो म्हणजे एक व्हॉट्सअप अपडेट्स व्हिडिओ आहे. तो तुम्ही डेमोमध्ये पाहिला असाल. तो आपण kinemasterमध्ये कसा एडिट केला ते आपण आज शिकणार आहोत. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काइनमास्टर ॲप उघडून घ्यायचा आहे. या ठिकाणी वरच्याच ठिकाणी प्लस चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कुठलाही रेस सिलेक्ट करायचा आहे. इथं मी 1 बाय 1 करतो सध्या. या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्या ठिकाणी मीडियावर जायचं आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला एक मेथडची PNG देईल, ती ॲड करायची आहे. मेथडची PNG या ठिकाणी अशी ॲड झालेली आहे. याला क्लिक करायचं आहे. थोडंसं लेंथ वाढवून घ्यायचं आपल्याला, असे 10 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे. या ठिकाणी ॲडवरती जायचं आहे आणि ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आणि इथं ॲड करून घ्यायचं. इथं राईट करायचं. आपण एकदा सॉन्ग ऐकून घेऊ. कसं आहे माहिती का, विजय झाला तर हुरळून जायचं नसतं आणि पराभव झाला तर खचून जायचं नसतं. एवढा मित्र परिवार कशासाठी. या ठिकाणी ज्या ठिकाणी सॉन्ग वाजते त्या ठिकाणी राहू द्यायचं. ज्या ठिकाणी सॉन्ग वाजते तिथे यायचं आणि तर मीडियावरती जायचं आणि तर बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. आपल्याला ब्लॅक घ्यायचं आपण बॅकग्राऊंड. या ठिकाणी बॅकग्राऊंडची लेन्थ पूर्ण व्हिडिओ सॉन्गवरती आणायचे. त्या प्रकारे इथं राईट करायचं असं. या ठिकाणी डबल लेअरवरती जायचं आहे. त्या मीडियावरती जाऊन तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे. त्या ठिकाणी या इफेक्टला झूम करून घ्यायचं आहे, राईट करायचं आहे. व्हिडिओला थोडंसं इथपर्यंत पुढे येऊ द्यायचे 3 सेकंदापर्यंत. इथे पेजच्या ऑप्शनमधून त्याचा पलीकडला बॉल डिलीट करून टाकायचा. याला डबल टच करून इकडं स्टार्टिंगला आणायचे आणि डबल याला टच करायचे. या ठिकाणी बिल्डिंगवरती जाऊन इथं स्क्रीन करायचे. त्या ठिकाणी असं स्क्रीन करायचे. या ठिकाणी इथं दोघांना बनवत यायचे. चांगली तर सुरू होते. या ठिकाणी त्या ठिकाणी लेअरवरती जायचं आहे, त्या मीडियावरती जायचं आहे. या ठिकाणी फोटो ॲड करायचे. तुम्ही कुठली पण फोटो ॲड करू शकता. मी हे फोटो करतो. याची लेंथ पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची असे या प्रकारे. या ठिकाणी या फोटोला डबल टच करायचे. ते ओव्हरले ॲनिमेशनमध्ये जाऊन येतं फ्लिकर हा इफेक्ट द्यायचा आहे. टेबलला राईट करायचं. या ठिकाणी ते यायचं आहे. या ठिकाणी एक लेअरवरती जाऊन ते मीडियावरती जायचं आहे. या ठिकाणी ब्लॅक घ्यायचं थोडंसं, म्हणजे ब्लॅक इफेक्ट आहे खाली. उदाहरणार्थ शॅडो आहे थोडा. आता याला झूम करून घ्यायचं, क्लिक करून घ्यायचं स्पीड स्क्रीन. त्याची लेन्थ पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. ती या ठिकाणी इथे डबल यायचं. या ठिकाणी डबल लेअरवरती जायचं आहे. ते मीडियावरती जायचं आहे. तर मित्रपरिवारची PNG ॲड करून घ्यायची आहे. या ठिकाणी असे थोडंसं झूम करून तर असं शेड करून घ्यायचं. इथं राईट करायचं. डबल टच करून याची लेन्थ पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. याला डबल टच करायचं आहे. याचा इन ॲनिमेशनमध्ये जाऊन याला इफेक्ट द्यायचं. प्लस साईड अप साईड डाऊन करायचं याला आणि इथं 2-3 भाऊ करायचं आणि डबल राईट करायचं. या ठिकाणी झालेलं आहे. इथं डबल लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आणि तुम्हाला इंस्टाग्रामचा किंवा यूट्यूबचा लोगो ॲड करायचा. तुम्हाला मी यूट्यूबचा करतो माझा. या ठिकाणी असं झूम करायचं असं. या ठिकाणी कोपऱ्यात आता ठेवायचा लोगो, राईट करायची. लेंथ पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची. या ठिकाणी डबल राईट करायचं. तर ह्याच्यावर येऊ लागले म्हणून याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आपण आपल्या PNGला. अशा प्रकारे राईट बसलेले याला राईट करायचं. या ठिकाणी तुम्हाला इथं ऐकून टाकतो सॉन्ग.
कसं आहे माहिती का, विजय झाला तर हुरळून जायचं नसतं आणि पराभव झाला तर खचून जायचं नसतं. एवढा मित्र परिवार कशासाठी? असा प्रकार व्हिडिओ झालेला आहे. या ठिकाणी लेअरवरती जायचं, त्या मीडियावरती जायचं आणि आपल्याला ते बॉर्डर ॲड करायचं आहे. याला झूम करून घ्यायचं फुल स्क्रीनवर. याची लेंथ पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. याचं सगळं एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचं आपल्याला. अशा प्रकारे इथं कोपऱ्यात इथं बटन दिसेल, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी असा इंटरफेस येईल. इथं HD 720 करायचे आणि इथं फ्रेम रेट 30 करायचं आहे. एवढं हाय करायचं, तुमचे लो हाय तुमच्याप्रमाणे करू शकता. या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचं. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढल्या इंटरेस्टिंग व नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.